आसा ते फाटल्यान सगळे उबे आसा कृपा करून सकयल देवा नाल्यार रिस्पॉन्सिबिलिटी तुमची आसतली का तितलें वजन पेलपाची क्षमता ते स्टेजीन ना अशें कळीत केल्लें आसा फाटल्यान जितले उबे आसा पळय तेंचे कडेन विनंती आसा प्लीज तुमी सकयल देवचे सगळे मुख्य अतिथी आमचे थंय बसय आसात जे फाटल्यान उबे आहात ते अतिथी पूण मुद्दाम तुमकां सांगूंक सोदता की ते स्टेजीचेर तितलें वजन जें आसा पळय तें घेवपाची क्षमता ना सुवातेर सवाय वेरेंचो सख्या हरी FD2 तुमचे कडेन हजर जाता सादर करतात धनगर नृत्य प्रेक्षका कडेन एक विनंती आसा की तांकां थोडोसो जागो दिवचो कारण विगरस नृत्य हांगा तुमच्या फुड्यान सादर जातलें हे विगरस नृत्य तुमच्या फुड्यान सादर जातलें सवाय वेरेंचो सख्या हरी FD2 सादर करतात धनगर नृत्य परत एक फावट मुख्य जो आसा आमचा रंगमंच आसा ते फाटल्यान उबे आसा तांचे कडेन कृपा करून विनवणी करता तुम्ही जे आसा पळय ते कृपा करून सकयल देवचे प्लीज कारण पोरू ह्या बाजूची स्टेज जी आसा फाटल्यान कलंडली
आपले नृत्य सादर करतात. एक दसऱ्यात जे गज नृत्य किंवा आता तुम्ही सादर केलं धनगर नृत्य जेका म्हणतात ते सादर जाता. त्या शिगम्यातल्यान जे सादर जाता जे आसा पळय तो त्यांचे दोन वेगवेगळे नृत्य जे आसा ते सादर जातात. हांगासर जे आमचे लाईव्ह टेलिकास्ट करतात मिडियावाले त्यांच्या स्टेजीचेर काही भुरगे आसात आणि रिक्वेस्ट येयल्ली आहा की स्टेजी कडेन जरा प्रॉब्लेम जावपाक शकता. सो आय रिक्वेस्ट ऑल द जे ऑडियन्स आसात आमचे लाईव्ह मिडियावाल्यां कडेन तांकां रिक्वेस्ट करता ती भुरगीं आसात तेंच्यांनी सकयल देंवचे. तशेंच आमच्या जे आमचे महनीय व्यक्ती फाटल्यान बसल्यात आणि सगळे जाण प्रेक्षक तोंडा समोर आसात तांकां रिक्वेस्ट आसा तेंच्यांनी थोडेशे स्लायटली शक्य आसा बाजून सरपाचे. सो सगळ्यांक रिक्वेस्ट करता. तशेंच लायव्ह स्टेजीचेर काही भुरगे आसात त्या भुरग्यांक रिक्वेस्ट आसा आणि एक पेरंट्स आमची बसलेली आसा ताका रिक्वेस्ट आसा की सकयल देंवचे म्हणून. इन केस सपोज कॉलॅप्स जालें आनी कितें प्रॉब्लेम जालें इंजरी जाली जाल्यार मागीर फेस करचें पडटलें. सो आय रिक्वेस्ट द पेरंट्स प्लीज त्या भुरग्यांक घेवन सकयल देंवची. तशेंच हांगा खांडेपार शिगमोत्सव समितीचे पथक येता तांकां रिक्वेस्ट आसा की बऱ्यांतलो बरो परफॉर्मन्स आमचे जजीस आसात थंय दाखोवचो पण तुमी सगळ्यांनी कॉपरेट करीत फुडें येवचे कारण परफॉर्मन्स आमचे जज हांगा आसा तुमी हांगा येवन परफॉर्मन्स करचे थंय वेळ काडचो न्हू. सो सगळ्यांक एकदां रिक्वेस्ट आसा बेगींतल्या बेगीन फुडें येवचे.
आमचे खांडेपार शिगमोत्सव समिती खांडेपार हांचे पथक आसा तांकां रिक्वेस्ट आसा आमचे जजीस फुडें आसा सो तुमी कॉपरेट करात आणि फुडें येयात आमचे हांगा पुलीस कर्मचारी आसात ऑफिसर आसात बऱ्या प्रकारे कार्य करतात तांकांय सहकार्य करचे फुडें येवचें कारण परीक्षण हांगा फुडें वयता तशेंच प्रेक्षकांक विनंती आसा तुमी फाटीं वचचे जराशी कितेंय इंजुरी जावपाक शकता सो आय रिक्वेस्ट ऑल द ऑडियन्स प्लीज गो बॅक सायड सो हांगा हानिकारक असे ॲक्शन्स पथक करतात सो सगळ्या ऑडियन्साक रिक्वेस्ट आसा की तुमकां कितें इंजुरी जावची न्हू म्हणून तुमी सायडीन सरचे बऱ्यांतलो बरो परफॉर्मन्स दर वर्षी खांडेपार शिगमोत्सव समिती करता सो तांचे अभिनंदन पण तितले तुम्ही आमकां सहकार्य करचे कॉपरेट करचे आणि तुमचो परफॉर्मन्स दाखयत तुम्ही फुडें येवचे माझ्या आईच्या साडीयेचो पेटोर माझ्या फिरयला शांतेचो वेळ रे खेळ खेळता खांडेपार शिगमोत्सव समिती बऱ्या प्रकारे आमकां कॉपरेशन करता आणि एकदा तुमचे अभिनंदन अशेंच तुमी फुडें येवचे बऱ्यांतलो बरो परफॉर्मन्स हांगा तुमी दाखयतो अप्रतिम सुंदर असं दृश्य या ठिकाणी आमच्या जजीच्या समोर खांडेपार शिगमोत्सव समिती करतात पुनश्च पुन्हा एकदा पेडणे शिगमोत्सव समितीच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो
ये रे गाड्या धावून ये रे गाड्या खेळवाडीला
धान्याचा सुरू झालो बे तुझ्या पाठीची किनारी गुलाबी रंगाची सर्वतरी एके दामोदरा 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 नमन देवा तुका दामोदरा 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 नमन देवा तुका दामोदरा
असं सुंदर सादरीकरण पदाला विनंती आहे की आपल्या पदात आपण पुढे घ्यावं. खंडेपार शिग्मोत्सव समितीला विनंती आहे की आपलं पद पुढे घ्यावं. आपलं सुंदर या ठिकाणी सादरीकरण आपण अभिनंदनास पात्र आहे. अतिशय प्रकारे सादरीकरण आपण या ठिकाणी केलं. प्रत्येक कलाकाराचे अभिनंदन. मी पथकाला विनंती करतो की लवकर आपण सरकावं. प्रतिम सादरीकरण आपण या ठिकाणी केलं. लवकरच आपण पात्र आपला पूर्ण करून आपली कला सादर केली आहे. पात्र मी तुम्हाला विनंती करतो की आपण पुढे पेडणे शिग्मोत्सव समितीला अभिनंदन आणि यात आपला सहकार्य आहे मोलाचं आपण पत्र पुढे या ठिकाणी दुसरं पथक आहे. त्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर पुढे सरकावे. कारण हा शिग्मोत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी जो उत्सव साजरा होतो त्या उत्सवाला काही वेळेचं बंधन आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण सहकार्य करावं आणि लवकरात लवकर पुढे यावं. या ठिकाणी पथकं यायची आहे आणि जर वेळी आम्ही जर ही स्पर्धा चालू ठेवली तर पुढे आम्हाला निर्णयाला त्रास होऊ शकतो. सो मी तुम्हाला विनंती करतो की आपण सर्वजण आम्हाला सहकार्य करावं आणि तोडणेश्वर शिग्मोत्सव मंडळाला विनंती करतो की या ठिकाणी आपले जज बसलेले आहेत त्या ठिकाणी आपण पुढे सरकावं आणि आपलं परफॉर्मन्स या ठिकाणी करावं. या ठिकाणी तोडणेश्वर शिग्मोत्सव मंडळाला विनंती आहे की आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं आणि आपलं पथक लवकरात लवकर पुढे घेऊन यावं जेणेकरून या ठिकाणी स्टेजच्या समोर परीक्षण होत आहे. आपण वेळ न दवडता पुढे यावं आणि या ठिकाणी आपलं सादरीकरण करावं. कारण जोपर्यंत या ठिकाणी आपले सर्व कार्यकर्ते आपले हितचिंतक आणि सर्व प्रेक्षक वर्ग आहे तोपर्यंत हा शिग्मोत्सव चांगल्या रीतीने या ठिकाणी सुरू राहणार आणि आम्ही असं समजू शकतो की जोपर्यंत आपले प्रेक्षक आहे म्हणजे शिग्मोत्सव समितीच्या वतीने हा शिग्मोत्सव घेतलेला आहे तो यशस्वी झाला असं या ठिकाणी निष्पन्न होऊ शकतं. सो पुन्हा एकदा तोडणेश्वर शिग्मोत्सव मंडळाला विनंती आहे की आपण आपलं पथक पुढे घ्यावं.
चेक. या ठिकाणी तोडणेश्वर शिग्मोत्सव मंडळ साखळी गोवा मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रेक्षकांसमोर आपलं सादरीकरण करावं, जेणेकरून वेळ न दवडता या ठिकाणी पुढे यावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आम्ही आपली जी चिंता आहे ती समजू शकतो. आपण सर्वजण या ठिकाणी आपली कला पेश करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरोखरच आपलं अभिनंदन आहे आणि आपलं सहकार्य हे मोलाचं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर आपलं पथक पुढे आणावं. या ठिकाणी आपले पोलीस कर्मचारी वर्ग स्टाफ आहे ते आपल्या चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. त्यांनाही तुम्ही सहकार्य करावं आणि आपलं जे पथक आहे ते लवकरात लवकर पुढे आणावं. ही स्पर्धा त्याला काही वेळेचं बंधन आहे, त्यामुळे ती वेळेतच संपली पाहिजे आणि आपले जोपर्यंत प्रेक्षक आहे तोपर्यंत हा जो महोत्सव आहे तो रंगणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की लवकरात लवकर स्टेजच्या समोर येऊन आपलं सादरीकरण करावं. आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर आपलं पथक पुढे आणावं, जेणेकरून आपले जजेस बसलेले आहेत त्यांच्या समोर आपलं सादरीकरण व्हावं आणि आपण या ठिकाणावर दुसऱ्या पथकाला संधी द्यावी. पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी येऊन लवकरात लवकर आपलं जे सादरीकरण आहे ते करावं.